कळंगुटे जयपूरच्या दोगा पर्यटकांनी एका हॉटेलात बरोच बोळ घालो। कागाळ जातकूच पुलीस तांकां व्हरपाक आयले। दोगूय बरेच टायट आशिल्ले। पुलीस तांकां घेवन पुलीस स्टेशनार वतना गाडयेर पुलिसांचेरूच हल्लो केलो। आपूण बिश्नोई गँगाचे वांगडी म्हूण उलयताले, कोणूच खंय काय करूं शकना। एकामेकांक मारला ते एकामेकांक मारून रगत काढले। पुलिसांक हात घातला। उल्टा बस उल्टा बस उल्टा बस पडतो बस हात घाल बँड कर साहेब तुम्ही बसा भाई किने झाले नेमकी किने झाले मारले पुलिसांक कंप्लेंट आसली तेका हांवें पुलीस हाडटाले फाटल्यान मस्ती करपाक स्टार्ट केले ड्रायव्हरा फाटल्यान कॉलरीक हात घातला आणि मारले पुलिसांक मारले मारूंक येता व्हरपाक दिना एक माणूस ड्रंक होता, त्याला पोलीस समजवत होते की तू व्यवस्थित सेफली घरी जा किंवा आम्ही सोडतो। तर त्या माणसाने पोलिसांवरच अटॅक करायला लागला। इवन जेव्हा पोलीसचा गार्ड जेव्हा ड्राईव्ह करत असताना सुद्धा त्यांनी मागून येऊन डायरेक्ट पोलिसांचा गळा पकडला। तर टुरिझमसाठी सगळे लोक इथे येतात, पण आपणच इथे टुरिस्ट सेफ आहे का? कारण पोलिसांनाच जर लोक असे करत असतील। आणि बेसिकली तो मुलगा म्हणत होता की मी बिश्नोई गँगचा आहे, राजस्थान वगैरे तुम्ही माझं काहीच करू शकत नाही, पोलिसांना इथे येऊन संपवून टाकेल। कलंगूट पुलिसांनी पुलीस स्टेशनान व्हेल्ले आसा आणि कलंगूट जे PI आसा ते आतां हेजेर इन्व्हेस्टिगेशन करतात। हे कोण हे खंयच्या गँगान आसा काय, आणि ते आसा जाल्यार हांगा कित्याक येयल्या, कितें मोटीव बी आसा असो जे हे आसा स्थानीक आहा त्यांच्या मनान प्रश्न निर्माण जाल्लो आसा। रुरल मिडिया खातीर सौरव शिरोडकर।